माझ्या भावनांना, माझ्या इच्छांना समजून घ्या। एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून मला मोकळीक द्या। हा पुढचा संसार आपण दोघांनी मिळून करायचा आहे, सोबत। जशी मी तुम्हाला कायम साथ देत आले तशी तुम्हीही मला साथ द्या। दिलं वचन। मी तुला वचन दिलं, यानंतर मी तुला कुठल्याही गोष्टीसाठी अडवणार नाही। आपल्या घरातली एकही व्यक्ती तुला कुठल्याही गोष्टीसाठी अडवणार नाही। आपल्या घरामध्ये तुला जे स्वातंत्र्य हवंय ते सगळं स्वातंत्र्य मिळेल। तुझी स्वतःची नवीन ओळख निर्माण करण्यासाठी जे जे करावं लागेल ते सगळं आम्ही करू। आणि हात जोडून तुझी माफी सुद्धा मागतो, कारण लोकांच्या नजरेत हा अविनाश कितीही नीच, हलकट, नालायक, बदमाश असला तरी खोटा नाही आहे। आणि हे तुला खूप चांगलं माहिती आहे। झाल्यात, अक्षम्य चुका झाल्यात, पण त्या सगळ्या चुका रागाच्या भरात झाल्यात हे तुला माहिती आहे। लोकांना काय वाटतं या गोष्टींनी मला काहीच फरक नाही पडत। पण तुला काय वाटतं हे माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे, कारण माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर। मला कल्पनाच आहे आपल्या घरासाठी तू काय केलंयस, आणि आम्हाला सगळ्यांना या गोष्टीची जाणीव आहे, आणि म्हणून मी आज इथे आहे। देवीसारखी माझी बायको माझ्या समोर आहे, आणि जिची आता मला फक्त आणि फक्त माफी मागायची आहे। माफ कर ना ग अनु मला। आणि हिचीच नाही, तुम्हा सर्वांची मी हात जोडून माफी मागतो। आता आम्हाला आमच्या घरी जाऊ द्या प्लीज। अनुबाला, जावई बापू बोलतायत तसं एकदा विचार करायला काहीच हरकत नाही। आणि तू बाबांची काळजी करू नकोस। आजोबा, बाबांनी माफी मागितली ना, मग तुम्ही प्लीज त्यांचं ऐका। आम्ही जातो आमच्या घरी। आई, आपण जाऊया आपल्या घरी। बाबा, मी जाऊ का माझ्या घरी? बाबा, ते घर मी निवडलंय ना। मी आणि अविनाशने मिळून तो संसार उभा केलाय। त्या घराला माझी गरज आहे। तुम्ही माझी काळजी करू नका। जाऊ दे ना बाबा मला, प्लीज। आई, आलेच मी। आई, मला माहिती आहे की तुझा आशीर्वाद माझ्यासोबत कायम आहे।
मी पण. बाबा, काळजी घे. काही लागलं तर फोन कर. तू पण आई बाबांची काळजी घेशील. चला घरी जाऊया. हा चल. तर मी बाईक घेऊन आलो. ट्रिप्सी कसं जाणार? हरकत नाही, एक काम करूया. मी तुम्हाला रिक्षात बसवून देतो आणि मी येतो, है ना? चालेल. तुम्ही पण घरीच येत आहे ना? घरीच. या घरून त्या घरी. चला. दूर कुठेतरी आहे स्वप्नांचे माझ्या गाव, जिथल्या भाळी चमकेल हे दिमाखात माझे नाव. ओळखीच्या गर्दीत ह्या मलाच मी शोधते. फिरून नात्यांच्या रेशमी गुंत्यात रंग भरून मायेचे. मी संसार माझा रेखी